Walking alone, the streets are empty. The only thing I can see is my own silhouette. I'm getting stronger, step by step. The clock is ticking, but there's no time for regrets. I've been flying from town to town, from London to Taiwan. I've been all around the globe, trying to protect your soul. We are heroes tonight. We will fly above the sky. We are heroes tonight. Yeah. We are heroes tonight. We will fly above the sky. We are heroes tonight. तर मित्रांनो, इथे बाप्पांचं मंदिर आहे, आपण दर्शन घेऊयात. चला. गणपती बाप्पा मोरया. Feel like a dynamite, ready to explode. तर चला मित्रांनो, आपण जाऊया. तर मित्रांनो, हे मंदिर आंबाघाटात आहे गणपतीचं. येणं जाणारी लोक इथं पाया पडायला थांबतात. इथे रस्त्याचं काम चालू आहे. I've been flying from town to town, from London to Taiwan. I've been all around the globe, trying to protect your soul. We are heroes tonight. We will fly above the sky. We are heroes tonight. Yeah. We are heroes tonight. We will fly above the sky. We are heroes tonight. Yeah. तर मित्रांनो, मार्लेश्वर हे नाव, या गावचं नाव मारळ आणि इथे बसलेला ईश्वर असे मार्लेश्वर नाव हे दिले गेले आहे. मित्रांनो, इथे पार्किंगसाठी पण जागा आहे, बघू शकता. 3 दिवस 12, 13, 14, 15 तारखेपर्यंत 15 तारखेपर्यंत बंद. तर मित्रांनो, मी तुम्हाला सर्व दाखवतो इथे काय काय भेटतंय व कोणती कोणती दुकान आहेत. तर चला. Above the sky. We are heroes tonight. तर मित्रांनो, तर आपण जाऊया वरती, बघूया काय काय आहे ते. तर मित्रांनो, सह्याद्रीच्या कुशीत बसलेली आणि शिवस्थान डोंगराच्या गुहेत असलेली अशी 2 शिवलिंगे इथं आहेत. तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. I've been flying from town to town, from London to Taiwan. तर मित्रांनो, 550 पायऱ्या आहेत अशी इथली लोक बोलतात. आता आपण बघूया. Heroes tonight. We will fly above the sky. We are heroes tonight. मित्रांनो, खूप मजा येते. मित्रांनो, हा तुम्ही बघू शकता किती मोठे डोंगर आहेत ते. अजून खूप आहे वरती, तुम्हाला मी दाखवतो. चला. तुम्हाला कसं वाटतंय वर आल्यावर? हो, आमचं काय रिप्लेकिंग सांगू ना. आमचं हे लॉट दिसते की नाही खाली आलेलं, याच्यावरूनच ओळखून जा. Been flying from town to town. थोडंच राहिलं. I've been all around the globe, trying to protect your soul. We are heroes. करंबे ही डोह. तर मित्रांनो, मंदिराच्या खालीच हे पांडवकालीन डोह पाहायला भेटतं. सांगण्यात येतं की या डोहाला उंचीचा अंत नाही आणि याची खोली आजपर्यंत कोणीच मापू शकलेलं नाही. तुम्ही बघू शकता.
खायला आहे का काय? खायला आहे का काय? भावा तुला कसं वाटतंय सांग. तर मित्रांनो तुम्ही हा व्ह्यू बघू शकता. पावसाळ्यामध्ये मित्रांनो धबधब्याला खूप पाणी असतं आणि सगळीकडे हिरवळ असते, खूप मजा येते. तर आपण धबधब्याकडे जायचं पण दर्शन घेऊन चला. तर मित्रांनो तुम्ही मंदिर बघू शकता. इथे व्हिडिओ फोटो करण्यासाठी तर मनाई आहे, तरी आपण बघूया. मी तुम्हाला ट्राय करून दाखवण्याचा. बाबा भाऊ बी हल्ला. काका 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 साक्षी सनी ही तुम्हाला माहिती होतं. आजी विमल काकी लाडू मम्मी. तर आपण जाऊया चला. I've been flying from town to town, from London to Taiwan. I've been all around. मित्रांनो तुम्ही धबधबा बघू शकता. किती सुंदर धबधबा आहे. तुम्हाला मी आजूबाजूचं नेचर दाखवतो. चला. तर मित्रांनो पूर्ण डोंगर सुकलाय तरी सुद्धा धबधब्याला पाणी आहे, ते पण एवढं थंड. I've been all around the globe trying to protect your soul. We are heroes tonight. We will fly above the sky. We are heroes tonight. तर मित्रांनो मी मंदिराच्या आतला व्हिडिओ काढू शकलो नाही, कारण मला व्हिडिओ काढू दिला नाही. दोन्ही शिवलिंगापैकी मित्रांनो एका शिवलिंगाचे नाव मल्लिकार्जुन व दुसऱ्या शिवलिंगाचे नाव मार्लेश्वर असे आहेत. मी तुम्हाला क्रोमवरून डाउनलोड केलेले फोटो दाखवतो, तुम्ही बघा. तर मित्रांनो इथे धबधब्याच्या इथं आल्यानंतर इथे एक मंदिर आहे, तुम्हाला मी दाखवतो. दत्ताची मूर्ती आहे इथं, दत्ताचं मंदिर आहे. आणि पलीकडे गगनगिरी महाराजांची मूर्ती आहे. हे धबधब्याच्या इथं आल्यानंतर आहे हे मंदिर आहेत. इथे पण वर एक मंदिर आहे. तर चला आपण जाऊया. मित्रांनो वर आल्यानंतर ही गणपतीची मूर्ती आहे आणि छोटीशी पिंड आहे आणि माऊली आहेत, तुम्ही बघू शकता. मित्रांनो तर चला आता आपण खाली जाऊया. तसा आहे आपल्याला खूप उशीर झाला आहे, आपल्याला अजून पुढे जायचं आहे गणपतपुळे. तर मित्रांनो व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई होती, त्यामुळे मी मंदिराच्या आतला व्हिडिओ काढू शकलो नाही. माझा मोबाईल काढून घेतला, त्यामुळे मी तुम्हाला धबधबा दाखवला. अजून बरंच काय आहे दाखवण्यासारखं, तुम्हाला मी दाखवतो. तर आपण आता नेक्स्ट पॉईंटवर जाऊया, चला. Thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.